काय तो मासे काय करणार त्यांना सौंदाळे बांगडे चिंगळा कसे आहेत ते बांगडे? बांगडे 100चे 5 आणि सौंदाळे 200चे 8. श्रावण बाळांका व्हेज आणि आम्ही श्रावण तोड्यांका हे बघ हेटकरांकडचे मासे खाणार. हे हेटकरा म्हणजे समुद्राच्या बाजूकत ते हेटकरा आणि खाडीच्या बाजूकत ते खाड करा. आबा आमचं आहे जेवण वाढता, माशाचं सार वाढताय. हा बघा ताजे फडफडीत बांगडे आहेत, त्यामुळे लयच मजा येणार. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी गावचं ह्यो आमचं तिसरो व्लॉग हा, म्हणजे येतानाचो पहिलो नंतर एक झालो आणि आताच एक असं ह्यो तिसरो व्लॉग हा. आजचो ह्यो व्लॉग स्पेशल होणारा कारण आहे माझ्यासाठी म्हावरा बनवणारा. तर आमच्याच गावाली रिक्षेन म्हावरा घेऊन येता आणि सगळी गावोगावी विकता. तर आमच्या गावात पण विकणारा. तर आता मी ते जाणार म्हावरा घेऊन येणार. काय आता बघूया. बांगडे जास्त मिळतात असं ऐकलंय, त्यामुळे बांगडे ताजे फडफडीत गावचे बांगडे ते मी घेऊन येणार आहे. आणि आई माझ्यासाठी म्हावऱ्याचा सार आणि मासे फ्राय करणारा. आणि लय वर्षांनी माका वाटतं जवळजवळ 15 वर्षानंतर आईच्या हातचा मी खाणार आहे. तर आई तयार झाली आहे माझ्यासाठी जेवण बनव का, ही लय मोठी गोष्ट आहे. तर चला बघूया आज आई काय काय बनवता माझ्यासाठी आणि मासे काय काय आहेत ते. चला लेट्स गो. माशावाले इल्या काय तो मासे काय करणार त्यांना सौंदाळे बांगडे चिंगळा पापलेट नाही ना? पापलेट ओरिजिनल माल. ओरिजिनल माल बांगडे ताजे आहेत एकदम गाय बांगडे. कसे आहेत ते बांगडे? बांगडे 100चे 5 आणि सौंदाळे 200चे 8. 200. सौंदाळे महागत. सौंदाळे माग कोळंबी कशी किलो? कोलंबी 100 200 बांगडे भारी आहेत, बांगडे आवडले. मांजूर बसला घेत नाही, तो पडलो तो घेत. आणि हे कसे आहे सौंदाळे? सौंदाळे 200चे 8. 200चे 8 ते 100चे ते टाकू. हा टाक. 2-2 पिशे कशा करत. आणि कोळंबी कशी त्या दिवशी सांगितलंय मी मांजरासाठी घेऊन ये. मग तुमका घेऊन होते आता कालपर्यंत झालं त्यांना. नाही आम्ही वर एकदम फ्रीजर मध्ये ठेवतो, मग नंतर पाणी टाकून ठेवतो. ताजी आहे ना? घेऊन ताजी ताजी दिसतात ते 100 हे 200 म्हणतात. अजून खाय काय जातास तुम्ही हे घेऊन? खायच्या गावात? मोंड झरकारवाडी नाडोन बापरे. वीरवाडी. म्हणजे हे रिक्षानच घेऊन फिरतास? हो. ओके ओके. हे आता नावं सांगितल्या आणि त्या गावाला लक्षात ठेवा. आणि बुधवार आणि केव्हा? बुधवार रविवार शुक्रवार 3 वार का ही रिक्षा येणार हा माशांची. गाडी नंबर काय हा? रिक्षा नंबर MHO 4659. तर हे मासे घ्यावा, एकदम ताजे फडफडीत मासे असतात. नक्की मासे घ्यावा. चला चला. अजून हे काय परत हे माशांची रिक्षा येईल वाटतं. हे मासे आहेत काय? सर्व्हिस रिक्षा नाही, हे सर्व्हिसची आहे, माशांची नाही. ओके ओके. चला चला. धन्यवाद. काय विठ्ठलाची देवपूजा चालू आहे. मनीष कार्टून बघता. हे मासे आणले, मासे येले सकाळी सकाळी. आई आहे लाडक्या झेलासाठी भाकरी भाजता. हे बघ कसले नाचण्याचे आहेत ना? मिश्र काय काय? जोंधळे तांदूळ आणि नाचणे ना? टिग्रेन आटा. तर या आता भाकरी भाजतात. 2 भाजल्या ना त्याच्या आहे ना. आज खास तिका जमत नाही उभा राहू, तरी पण खास माझ्यासाठी भाकरे भाजल्या ना. शाबाश. धन्यवाद मंडळ, आभारी आहे. मंडळी येवा नाश्ता करू. आईच्या हातचे सणसणीत 2 भाकरे घेतलंय मल्टीग्रेन. हे बघा आई इथे वाराडता माईक. आणि हे बघा टेबलावर घाण करून ठेवलं ना माई. तर हाय आई जेवण बनवता. आई काय काय मेनू आजचा सांग बघू. शिंगळा सुकी घालणार आणि हे बांगडे आणि सौंदाळे एकदम ताजे फडफडीत आहेत. ते वहिनीने कापून दिल्या ना. त्या आई सार बनवणार आणि हे पण करणार, फ्राय पण करणार. त्याच्यात काय त्या कढईत काय? ते बटाट्याची आमटी. ती कशा? हा व्हेज नाही, गंधर्वानी बापचा. हा ते व्हेज वाले आहेत ना, श्रावण बाळ आहेत ते. त्यात 2 श्रावण बाळांका व्हेज आणि आम्ही श्रावण तोड्यांका हे आहेत. हे बघ हे खास आई बनवणार. तर आई आता करू देत, मी डिस्टर्ब नाही करत. आणि मी जात आहे गणपती बनव. चला. तर पप्पांचा हिशोब चालू आहे सर्व. लोकवन 1 पिशवी
आणि बिर्ला गोल्ड तांदूळ 4, गुळ 100, चणे 90 आणि गहू 6 पिशव्या आणि लोकवन गहू 1 पिशवी, लोकवन गहू 1 पिशवी, म्हणजे 7 पिशव्या गहू झाले. ऐश्वर्या म्हणजे हे सर्व गणपतीची ऑर्डर ना? होय होय. ऐश्वर्या तांदूळ 2 पिशव्या. खैसून येत आहे? मुंबईवरसून का पुण्यावरून? कोल्हापूरवरसून डायरेक्ट पप्पांचं सर्व माल येतात घरपोच. अगदी 2 वाडीत घरपोच करतात पप्पा एकदा तांदूळ 75व्या वयात पण. तर चला आपण गणपती बनवून जा. म्हणजे तुम्ही बघू शकता गणपती साधारण 75% झालेलो आणि हात 2 समोरचे पुढचे हात झाले, पायाची बोटा वगैरे लावचे, दागिने करूचे आणि प्लस तोंड वगैरे करूचा, सोंड मुकुट वगैरे आणि पाठचे 2 हात. तर ते आजचा आणि उद्याचा दिवस माझ्याकडे आहे. त्या 2 दिवसात मी कंप्लीट करणार आणि शुक्रवारी मी डोंबिवलीसाठी रवाना होणार. चला तर आई आहे आता मासे फ्राय करता, बांगडे फ्राय करता. तुम्ही बघू शकता चरचरीत भाजता. तवो जरा 1856 आणि शेगडी 1850ची आहे. तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्यावा. आबात आहे वैतागता तो बघा. आज काम करूचा लागला ना ते का. आईनं अगोदरच मीठ मसालो लावून ठेवल्या ना, आगुळ बिगुळ सर्व लावून ठेवल्या ना. आणि हय सार शिजता काय सारा का कड इलो आहे तुम्ही बघू. आहे घे गरम. हा मीठ आई खय टाकलंस तू या ताटलेवर मीठ टाकल्या ना, अर्धा सारात टाकल्या ना. हा बघा. आणि हय श्रावण बाळांचा जेवण झालेला बटाट्याचा सांबार. आई का आज लय त्रास झाला माझ्यामुळे. बघूया आता. आई तुम्ही खाड करा. काय काय ते म्हणतात ते? तुम्ही खाड करा ना, आम्ही खाड करा आणि तुम्ही हेट करा आणि आम्ही खाड करा. तर आज आम्ही हेटकरांकडचे मासे खाणारच. हे हेट करा म्हणजे समुद्राच्या बाजूगत ते हेट करा आणि खाडीच्या बाजूगत ते खाड करा. तर आमच्या बाजू खाडी म्हणून आम्ही खाड करा झालो. आणि आई आमची म्हणजे त्याचा माहेर आईचा तांबडे का ते समुद्र म्हणून हे हेट करा होय ना. तर आई आरामात अगदी खुर्चीवर बसून बिसून. आणि खुर्ची पण आमची ती 1845ची आहे. आई जेवण बनवून दमली आहे, ती आरामात बसली आहे पाणी बिणी घेऊन. ते का आता पुढ्यात देवचा ताट फक्त. तर आबा आमचं आहे जेवण वाढता, माशाचं सार वाढताय. हा बघा मस्त भाजल्या ना, कुरकुरीत अगदी. आणि ताजे फडफडीत बांगडे आहेत त्यामुळे लयच मजा येणार. आणि सार पण मस्त केल्या ना आई. किरपळा घातल्या नव्हतं, वास येता मारणाचं जबरदस्त. माझ्या आता तोंडात पाणी सुटलं. आता आबा अगदी मापात वाढता. हो बघा 4-4 चमचे प्रत्येकाक वाढता मापून. अगदी हिशोबात चुकणार नाही तो. आणि हे कोलंबी. हा कोलंबी पण आहे मस्त अगदी केल्या ना गरगरी. शाबाश. हां वाढ. म्हणजे हे श्रावण बाळ जेवून बसलेले हय काय बटाट्याचा सांबार हा, दही भात आणि भाकरी. तर असा पप्पा जेवतात आणि आबा हय जेवून बसलो हे बघा. आणि आई हय जेवून बसली आहे. तर आहे माझा पण जेवण इलेला असा. काय काय वाटा गेला आता बघूया. एक नाचण्याची भाकरी आहे, भात हा, नंतर बांगडो फ्राय हा, नंतर सारातलो बांगडो हा, एक डोका हा, शेपटी हा आणि हय कोलंबीचा सांबार हा, बटाटे घालून गरगरीत बनवलेलं. तर असा हा भरगतचं जेवण हा. तर मी आता जेवतोय. येवा जेव मंडळी. आबा पण मस्तपैकी रॅमटा होता, पप्पा पण जेवतात. दग एक मराठा लाख मराठा. थोडा थोडा असा साईडने घेऊन ठेवा नाही त्याच्यात माती पडते. तर म्हणजे गावात येऊन आमका आता 6 दिवस झाले आणि गणपती करून आज ह्यो 5वं दिवस. म्हणजे किती स्लो काम चालू आहे. हे माझ्याबरोबर कारागीर आहेत ते स्लो आहेत सर्व. ते मध्ये मध्ये दांडिया पण मारतात. तर म्हणजे मी पण ब्लॉगिंग वगैरे मध्ये मध्ये चालू असतात त्यामुळे वेळ होता. आणि तसंच विठ्ठल ड्युटीवर जातात आणि संध्याकाळी 2 नंतर मी कामावर येतो. हाफ डे मी काम असतं. त्यामुळे ह्या सर्व आमका लेट होत चालला. ते भावी जी फोन लावतात पप्पा कधी येणार म्हणून.
तर आज आम्ही कशाही परिस्थितीत म्हणजे रात्र जागवून आम्ही हे पूर्ण करणार. तुम्ही बघू शकता मुकुट म्हणजे तोंडाचं काम चालू आहे आणि हे फक्त आता डोळे लावणार आणि हे पाकळे लावतो आम्ही दरवर्षी. म्हणजे हे आमचा पारंपरिक आहे जे आम्ही पाकळे लावतो. पाकळे म्हणजे हे नागासारखे आहे, नागाचं सेप आहे. तर ते बघा ते शिशाचे लय जुने आहेत. ते इथे दाखवते ते शिशाचे आहेत, शिशापासून आणि त्याच्यापासून हे आम्ही बनवतो. हे बघा पाकळ्या आणि मुकुट आमचा तोच असतो. ते आहे पूर्ण आम्ही मुकुटात लावतो. हे पूर्ण आता हे लावलंय मी सॅम्पलसाठी आणि ते पूर्ण लावतो आणि मुकुट आमचं वेगळंच असतं. इतर सर्व गणपती असतं तसं मुकुट नसतं. किंवा आमचं मुकुट पाकळ्यांचं मुकुट असतं. ही जशी परंपरा तशीच आम्ही चालू ठेवलं. आणि बाकी तर काय एवढं सर्व कानबिंद सर्व झालं. हे पाकळे बसवलं का मुकुटाचं झाला काय आमचा गणपती रेडी झालो. काय उद्या आईचा आमच्या वाढदिवस आहे. आई का शुभेच्छा देणार, केक वगैरे कापणार आणि आम्ही बॅग भरून डोंबोलीत रवाना होणार. विठ्ठल आमका डोंबोलीत सोडून येणार ते तुमका कळातच कारण त्याचं पण लॉग आहे त्यामुळे तुमका तापण कळा. तर बघा आम्ही दोघोले लॉग बनवणार. तर दोघोल्यांचे लॉग बघा, दोघोल्यांचे लाईक करा आणि चांगले चांगले कमेंट करा. चला